Hello dear students, today we are going to discuss the next part of the activity sheet 2 for class 10th. आणि स्टुडंट्स आजच्या लेक्चरमध्ये आपण हे पॉइंट्स कव्हर करणार आहोत. युनिफॉर्म मोशन, नॉन युनिफॉर्म मोशन, ॲक्सेलरेशन आणि त्याचे टाइप्स. सो स्टुडंट्स नॉर्मली आपण ह्याच्या आधीच्या लेक्चरमध्ये काय बघितलेलं होतं की नॉर्मली एखादा ऑब्जेक्ट जेव्हा आजूबाजूच्या वस्तूंच्या तुलनेत स्वतःची पोझिशन चेंज करत असेल तर इट इज हॅव्हिंग मोशन. मग आता ह्या मोशनचे पण दोन प्रकार, एक युनिफॉर्म आणि एक नॉन युनिफॉर्म. मग युनिफॉर्म मोशन कधी म्हणायचं तर जेव्हा एखादा ऑब्जेक्ट इक्वल डिस्टन्स, आता ह्याच्यामध्ये ह्या युनिफॉर्म आणि नॉन युनिफॉर्मच्या कन्सेप्ट्समध्ये दोन वर्ड्स फक्त वेगळे आहेत आणि ते काय आहेत नीट लक्षात ठेवा. इक्वल डिस्टन्स इन इक्वल टाईम हे युनिफॉर्म मोशनसाठी ॲप्लिकेबल आहे आणि अनइक्वल डिस्टन्सेस इन इक्वल टाईम हे नॉन युनिफॉर्म मोशनसाठी ॲप्लिकेबल आहे. म्हणजेच काय तर जेव्हा सेम टाईममध्ये सेम डिस्टन्स एखादं ऑब्जेक्ट कव्हर करतं देन त्याची मोशन ही युनिफॉर्म असते. फॉर एक्झाम्पल कंटिन्युअस सेम स्पीडमध्ये फिरणारा फॅन हे एक युनिफॉर्म मोशनचं एक्झाम्पल होऊ शकतं. किंवा स्ट्रेट रोडवरून एखादी कार सेम स्पीडनं जात असेल तर त्याला देखील आपण युनिफॉर्म मोशन म्हणू शकतो. देन कम्स नॉन युनिफॉर्म मोशन. याच्यामध्ये बघा ऑब्जेक्ट कव्हर्स अनइक्वल. आता इथे इक्वल टाईममध्ये इक्वल डिस्टन्स होते, इथे अनइक्वल डिस्टन्सेस आहेत. सो इक्वल टाईम आहे पण डिस्टन्स कव्हर केलेलं अनइक्वल आहे. म्हणजेच जर समजा एखादा दोन पर्सन ए आणि बी असं आपण कन्सिडर केले, प्रत्येक 5 मिनिटामध्ये एनं 10, 20, 30 असे जर किलोमीटर सपोज आपण डिस्टन्स कव्हर केला असेल आणि जर बीनं इथे 10, 15, 12 अशा प्रकारचे डिस्टन्स, मग इथं काय झालं इक्वल टाईममध्ये 10 किलोमीटर त्यांना डिस्टन्स कव्हर केलेला आहे. वेराज इथं मात्र डिफरन्स येतो. सो दिस विल बी युनिफॉर्म मोशन, दिस विल बी नॉन युनिफॉर्म मोशन. इक्वल टाईममध्ये अनइक्वल डिस्टन्स कव्हर करत असेल, फॉर एक्झाम्पल बाउन्सिंग बॉल असेल किंवा क्राउडेड रोडवरून जाणारी एखादी गाडी असेल, दॅट कॅन बी नॉन युनिफॉर्म मोशन. आता पुढचा येतो ॲक्सेलरेशनची कन्सेप्ट. स्टुडंट्स ॲक्सेलरेशन आपल्या गाडीला ॲक्सेलरेटर जो असतो इट इज जनरली रिलेटेड टू इन्क्रीज इन व्हेलॉसिटी. बट आता इथे चेंज इन व्हेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू टाईम. एखादं ऑब्जेक्टची व्हेलॉसिटी टाईमच्या तुलनेत कशी चेंज होत असेल त्याला आपण ॲक्सेलरेशन म्हणतो. हा जो ॲक्सेलरेशन आहे तो वाढू पण शकतो आणि कमी, म्हणजे दोन्हीही चेंजेससाठी हे ॲक्सेलरेशन ॲप्लिकेबल आहे. इफ ॲक्सेलरेशन जेव्हा पॉझिटिव्ह कधी म्हणतो तर जेव्हा व्हेलॉसिटी ऑब्जेक्टची इन्क्रीज होत असेल, म्हणजे वरून खाली येणारं एखादं ऑब्जेक्ट, सरफेसवरून आपण एखादी वस्तू फेकली अर्थकडे तर जसं जसं ते अर्थच्या जवळ येत जातं त्याची व्हेलॉसिटी इन्क्रीज होत जाते, त्याला आपण म्हणूयात पॉझिटिव्ह ॲक्सेलरेशन. किंवा फॅन जो असतो आपला, सुरुवातीला जेव्हा फॅन ऑफ असतो आणि आपण जेव्हा ऑन करतो तेव्हा हळूहळू त्याची व्हेलॉसिटी वाढत जाते. सो दॅट इज पॉझिटिव्ह ॲक्सेलरेशन. किंवा स्लोपवरून जाणारी एखादी गाडी, ते देखील पॉझिटिव्ह ॲक्सेलरेशनचं एक्झाम्पल होऊ शकतं. देन कम्स निगेटिव्ह ॲक्सेलरेशन. याच्या अपोजिट म्हणजे विथ रिस्पेक्ट टू टाईम व्हेलॉसिटी कमी होत असेल, म्हणजे जसं आपण स्लोपवरून खाली जाणारी गाडी हे पॉझिटिव्ह ॲक्सेलरेशनचं एक्झाम्पल घेतलं, तसं स्लोपवरून वर येणारी गाडी हे ओढत ज्याला ढकलत येतो आपण, दॅट इज निगेटिव्ह ॲक्सेलरेशन. हळूहळू व्हेलॉसिटी चढ येईल तसं तसं कमी होत जाणार. किंवा जसं आपण फॅन स्टार्ट केल्यानंतरची त्याची व्हेलॉसिटी जर पॉझिटिव्ह ॲक्सेलरेशन म्हटलं तर फॅन बंद केल्यानंतर त्याची व्हेलॉसिटी हळूहळू कमी होत जाते आणि ते एक्झाम्पल येतं निगेटिव्ह ॲक्सेलरेशनचं. सो हा फरक लक्षात आला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह ॲक्सेलरेशनमध्ये. देन कम्स ह्याचे व्हेक्टर क्वांटिटी, जसं इथं सांगितलं रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलॉसिटी. आपण लास्ट लेक्चरमध्ये व्हेलॉसिटी बघितलेली होती. व्हेलॉसिटीला डायरेक्शन असते, सो ज्या क्वांटिटीजना डायरेक्शन असतं त्याला आपण व्हेक्टर क्वांटिटीज म्हणतो. सो ॲक्सेलरेशन ही पण एक व्हेक्टर क्वांटिटी झाली. आणि ह्याचे युनिट्स जसं की व्हेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू टाईम आहे, सो व्हेलॉसिटी आपण मीटर पर सेकंड म्हणतो. टाईमचं आहे परत सेकंद, सो व्हेलॉसिटी मीटर अपॉन सेकंड आणि टाईम इंटू सेकंड, सो मीटर अपॉन सेकंड इंटू सेकंड, सो त्याचं युनिट होईल मीटर पर सेकंड स्क्वेअर.
आणि त्याचं CGS युनिट होईल सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर सेम पद्धतीनं. सो हे झालं आपलं ॲक्सलरेशन. हां, आता ह्याच्या पुढची अजून एक कन्सेप्ट आपल्याला बघायची आहे, इक्वेशन्स ऑफ मोशन. न्यूटनचे 3 इक्वेशन्स ऑफ मोशन आहेत. ते 3 इक्वेशन्स काय आहेत आणि ते कोणत्या कोणत्या एंटिटीजमधलं कोरिलेशन बघतात, हा एक पॉईंट आपण बघूया. इथे आपण न्यूटनचे 3 इक्वेशन्स ऑफ मोशन्स बघतोय की V इज इक्वल टू U+AT. फर्स्ट इक्वेशन झालं. सेकंड इक्वेशन आहे S इज इक्वल टू UT प्लस हाफ AT². आणि थर्ड इक्वेशन आहे V² इज इक्वल टू U² प्लस 2AS. सगळ्या कॉम्पिटिटिव्ह एक्झाम्ससाठी देखील हा जो इक्वेशनचा सिक्वेन्स आहे, म्हणजे फर्स्ट इक्वेशन म्हटलं की हेच सांगायचं आहे, सेकंड इक्वेशन म्हटलं की हेच, आणि थर्ड म्हटलं की हेच सांगायचं आहे. ह्याच्या सिक्वेन्समध्ये चेंज करू नका. शिवाय याच्यावरती तुम्हाला अजून एक प्रश्नाची जी व्हरायटी विचारली जाते ती असते की कोणतं इक्वेशन कोणत्या 2 एंटिटीजमधलं रिलेशन दाखवतं. फॉर एक्झाम्पल हे फर्स्ट इक्वेशन आहे. दिस इक्वेशन शोज कोरिलेशन बिटवीन V दॅट इज व्हेलॉसिटी अँड T दॅट इज टाईम. आता हे लक्षात कसं ठेवायचं, तर टेक्निक त्याची सांगते की प्रत्येक इक्वेशनचं सुरुवातीचं आणि शेवटचं लेटर ह्याच्यावरून आपण हे लक्षात ठेवू शकतो. जसं की पहिलं लेटर ह्यातलं V आहे, सो दिस इज व्हेलॉसिटी, आणि शेवटचं लेटर T आहे, इट इज टाईम. म्हणून न्यूटनचं जे पहिलं इक्वेशन आहे इट शोज कोरिलेशन बिटवीन व्हेलॉसिटी अँड टाईम. तसंच दुसरा S म्हणजेच डिस्प्लेसमेंट असते, T दॅट इज टाईम असतो. आता हे S हा वर्ड आपण डिस्प्लेसमेंट आणि डिस्टन्स ह्यांच्यासाठी पण यूज करू शकतो, बट इथं विथ रिस्पेक्ट टू डायरेक्शन आपण मेन्शन करतोय. सो हिअर इट इज डिस्प्लेसमेंट आणि टाईम. म्हणून सेकंड इक्वेशन हे डिस्प्लेसमेंट आणि लास्ट लेटर कुठलं आहे T, म्हणून डिस्प्लेसमेंट आणि टाईम यांच्यामधलं कोरिलेशन दाखवतं. तसंच थर्ड इक्वेशनच्या सुरुवात आहे V आणि शेवट आहे S, म्हणजेच व्हेलॉसिटी आणि डिस्प्लेसमेंट. सो थर्ड इक्वेशन रिप्रेझेंट्स कोरिलेशन बिटवीन व्हेलॉसिटी अँड डिस्प्लेसमेंट असं तुम्ही सांगाल. आलं लक्षात? हे 3 इक्वेशन्स काय आहेत, कशी लक्षात ठेवायची आणि त्यांचं कोरिलेशन कसं टेक्निक आहे लक्षात ठेवण्याचं. इथंपर्यंतचा पार्ट झाला, हा आपला सेकंड झाला. अजून एक पार्ट ज्याच्यामध्ये अजून 5-6 कन्सेप्ट्स आहेत तो आपण ह्याच्या पुढच्या लेक्चरमध्ये बघूयात. टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करा, त्याच्यावरती तुम्हाला हा पूर्ण आपली शीट कंप्लीट झाल्यानंतर मग मी फायनल जे आन्सर शीट जे आहेत ते तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती अपलोड करते. ओके, थांबूया त्याच्या लेक्चरमध्ये. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण हाच सेकंड ॲक्टिव्हिटी शीटचा पुढचा पार्ट डिस्कस करूया. थँक्यू.